दर शनिवारी आपण सुंदर सुंदर साक्ष ऐकत आहोत. परमेश्वर आरोग्याने भरत आहे लोकांना. या सिस्टर सांगतात की यांचा मुलगा आहे 20 वर्षाचा आणि त्याला 15 दिवस झाले एवढा कफ होता, इतका खोकला यायचा, खोकल्याची उबळ आली की ते म्हणायचे त्याला एवढा कफ पडायचा की त्या कफमध्ये ब्लड यायचं. आणि त्या म्हणतात मी पूर्णपणे घाबरून गेले की काय झाले माझ्या मुलाला, कारण त्यांचा मुलगा 1.5 वर्षाचा असताना त्याला टीबी झाला होता. तर त्यांना असं वाटलं ओके प्रेज गॉड. जेव्हा 1.5 वर्षाचा तो असताना त्याला टीबी झालेला आणि ते सांगतात की आम्ही ह्याच पास्टरांकडे त्या मुलाला घेऊन आलो होतो जेव्हा तो 1.5 वर्षाचा होता आणि तेव्हा पास्टरांनी त्याच्यासाठी प्रार्थना केली होती आणि तो पूर्णपणे तेव्हा लहानपणी 1.5 वर्ष असताना त्याचा क्षयरोग पूर्ण निघून गेला होता. आणि ते सांगतात की आता पुन्हा त्याला असं त्रास होत असताना मी घाबरले आणि ते सांगतात की मी घरी होते, जसं की पास्टरांनी प्रार्थना केलेलं ऑइल आमच्याकडे होतं आणि मी ते ऑइल घेतलं आणि मी माझ्या मुलाला ते लावलं आणि विश्वासाने कबूल केली, प्रार्थना केली. ते ऑइल लावून मी त्याला ब्लेस केलं. ते सांगतात की ज्या वेळेस मी ते ऑइल लागलं, प्रार्थना केली विश्वासाने, त्या वेळेपासून माझ्या मुलाचा खोकला पूर्णपणे निघून गेला. माझ्या मनात जी भीती होती ती निघून गेली. खरोखर परमेश्वराने प्रार्थनेद्वारे आणि आपल्या मंडळीच्या पास्टराने प्रार्थना केलेल्या ऑइलद्वारे माझ्या मुलाला बरं केलं. म्हणून मी सर्व गौरव सर्व महिमा त्या जीवित परमेश्वराला देते. हालेलुया.